नमस्कार. तुम्ही खोकल्याने परेशान असाल तर तुमच्यासाठी अत्यंत पॉवरफुल उपाय मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. ही गोळी खायची आहे आणि ही गोळी खाल्ल्यानंतर तुमचा कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल, कितीही जुनाट प्रकारचा खोकला असेल, तर तो खोकला संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही आणि हा खोकला परत कधीच रिपीट होणार नाही. परंतु ही गोळी कशी बनवायची, याचं सेवन कसं करायचं, किती प्रमाणात करायचं, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. त्याची ओळख करून घेऊया. हे आहे हळद, यानंतर गूळ आणि हे आहे तूप. तर मित्रांनो, याच्यापासून आपल्याला या गोळ्या तयार करायच्या आहे. म्हणजेच आपल्याला जर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्दी खोकला मोठ्या प्रमाणात होत असतो आणि सर्दी झाली म्हणजेच त्याच्याबरोबर तुम्हाला खोकला हा येणारच आहे. अनेकविध प्रयत्न करून सुद्धा जर तुमचा खोकला राहत नसेल तर तुमच्यासाठी अत्यंत रामबाण असा मी घरगुती उपाय या ठिकाणी घेऊन आलो आणि तो उपाय अत्यंत साधा सोपा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हळद घ्यायची आहे. मी हा छोटा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि थोडंसं याच्यावर तूप आपण घेणार आहोत. तूप आपण याच्यावर घेतलेलं आहे आणि हे एकत्रित करायचं आहे. एकत्रित मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला गोळ्या तयार करायच्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला जरी पाहण्यासाठी असं वेगळं वाटत असेल, परंतु हा जो उपाय आहे अत्यंत परफेक्ट असा उपाय आहे. यानंतर आपण संध्याकाळी झोपण्यापूर्वी ही गोळी खायची आहे. अशा 2 गोळ्या बनवा आणि 2 गोळ्या दररोज घ्या. ह्या चावून खा, चगळून खा, गिळून खा, कशाही स्वरूपात तुम्ही खाल्ल्यात तरी चालेल. तुम्हाला फरक मात्र 100% पडणारच आहे. मित्रांनो, हा उपाय आपण सलग 3 दिवस करणार आहोत. सकाळी आणि संध्याकाळी असा 2 वेळेस जर केलात तर ह्याची परिणामकारकता मोठ्या प्रमाणात वाढत असते. मित्रांनो, हा उपाय 3 दिवस केल्यानंतर तुमचा कसल्याही स्वरूपाचा जुनाट खोकला असेल, सर्दीचा खोकला असेल, कोरडा खोकला असेल, तो खोकला संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर हा उपाय, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच अद्यापपर्यंत आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू. नवीन विषयासह लवकरच भेटत आहोत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.